कुलाचा उद्धार करण्या जन्म घेई प्रभु राम रे, जन्म घेई प्रभु राम रे। राम तो महान ऐसा, राम तो महान रामचंद्र प्रभू रामचंद्राबद्दल काय बोलावं आणि काय बोलू नये। भव्य दिव्य मंदिर अयोध्येमध्ये झालं मित्रांनो, न भूतो न भविष्यती असं मंदिर झालं आणि संपूर्ण जगाचं आपण प्रत्येक भारतीयाने तो एक दिवाळीचा सण साजरा केला लक्षात। आणि अशी जेव्हा मंदिरं होतात आपल्या आस्थेचा विषय असतो, हा आस्थेचा आपला भावनिक मुद्दा असतो ऐका। धन्य धन्य कौशल्या माता, प्रभू रामचंद्र त्यांच्या मुली जन्माला आले ती कौशल्या माता। कौशल्या मातेला वाटलं नव्हतं की माझा पुत्र वनवासात जावा। धन्य धन्य कौशल्या माता, कोटी रामचंद्र जन्मले। दशरथ राजाशी सुद्धा इच्छा होती कैकेयीची, म्हणून प्रभू रामचंद्र वनवासामध्ये गेले। पुढे कैकेयीची इच्छा मानली, कैकेयीची इच्छा मानली, झाला वनवासी तो राम रे, झाला वनवासी तो राम रे। होता जिव्हाळा, भाऊ कसे असावेत ते भरत लक्ष्मण प्रभू रामचंद्रांकडून शिकावं। आजच्या तरुणांनी लक्षात घ्या, असं बुवांचं साधं उदाहरण घ्या, त्यांचं बंधुप्रेम बघा। आज बुवांचे बंधू कायम त्यांच्या भजनामध्ये मुंबईला बारी असली की त्यांच्या बाजूला येऊन बसतात। आजकालचे भाऊ काय करतात त्याचं प्रत्येकाने आत्मपरीक्षण करा। मी ज्यांचे भाऊ भावाशी एकनिष्ठ आहेत त्याच्याबद्दल बोलत नाही, पण आजकाल काही भाऊ एकमेकाला बघून येत नाही। गावतो भाव असता तो तिकडे मेहनत करत असतात, मुंबईवाले आता पैसे पाठवायचे नाहीतर मी ते का प्रॉपर्टी देणार नाही। त्या भावाला गावच्या मला हेच सांगायचं आहे, आता एवढं सांगा मुंबई दिलो म्हणून मुंबईच्या भावांचा मोठे माणसं असतात, कारण मी स्वतः गावचे भाव त्या गावच्या भावांचं लक्ष ठेवून जा। एका वाक्यात फक्त सांगता येईल, एका शब्दात, ज्या मातेच्या पोटी जन्म घेतलाय त्याच मातेच्या पोटी या मुंबईच्या भावाने सुद्धा जन्म घेतलेला आहे। आज माझ्या भावाला हे सांगायचं आहे, मी भाग्यवान आहे मित्रांनो, माझे 2 भाऊ मुंबईला आहेत। तुम्हाला वाटणार पण नाही हे भाऊ आहेत का मित्र आहेत, आणि आमच्याकडे नेहमी हे संदेश वगैरे येतात, याला विचारा। आपण प्रत्येकाने आपल्या भावाला समजून घेतलं पाहिजे। जर आपली 5 एकर जमीन गावी असेल तर त्या 2.5 एकर मध्येच त्या गावच्या भावाने डेव्हलपिंग करायची असते। 2.5 एकर झक मारत शिल्लक देव, तो मुंबईचा भाव येत आणि काय का बघित। मला सांगायचा मुद्दा, प्रभू रामचंद्रांचे बंधू भरत आणि लक्ष्मण आपल्या भावासाठी काय करत होते, आजचे आपण भाऊ काय करतो याचं प्रत्येकाने लक्ष द्या ऐका। बंधू प्रेमाचा
सर्जरा भरता बली होता लक्ष्मणाचा त्याग तो खरा सख्खे वनवास तो गेला भावबंधाचे नाते असावे भावबंधाचे नाते असावे भरत लक्ष्मणासारखे रे भरत लक्ष्मणासारखे रे सदगती जटायुला लाभले स्पर्शे अहिल्या उधरली लंका विभीषणा लागले भावभक्तीची अशी ही गाथा प्रभू रामचंद्राने लंका जिंकून स्वतःसाठी ठेवली नाही, रावणाच्या भावासाठी. जी कुबेराची लंका होती ती त्याच्या विभीषणाला दिली. लक्षात नाही तर एखादा स्वार्थी राजा असता तर ती लंका आपल्या ताब्यात घेऊ शकला असता. भावभक्तीची अशी गाथा भावभक्तीची अशी गाथा अजरा मरता हरी रे अजरा मरता हरी रे वानर सेना की महाल पवनपुत्र हनुमंताने केले लंकेचे दहन. हनुमंताने लंकेचे दहन कसं केलं? निरोप घेऊन गेलेला प्रभू रामचंद्रांचा. आणि रावण अभिमानी याच्यासारखा की माझ्यासारखा लंकापती कोण नाही, सोनं नाणं सगळं माझ्याकडे. आणि शेवटी इतर जणांनी सांगितलं त्या सभागृहात की आलेल्या दूताला आपण कसं तरी मारणं किंवा त्याचं मुंडकं उडवणं योग्य नाही. तेव्हा तिच्या शेपटीला आग लावा. आणि शेपटीला हनुमंताच्या आग लावली. आणि शेवटी ते रामभक्त हनुमंतच होते. लक्षात घ्या, त्या शेपटीने सगळ्या लंकेची दानादान उडवून दिली. हे आमचे हनुमान. विमाना सुद्धा गर्व झालेला ह्याच्यासारखा. ऐका पुढे सांगतो. छाती फाडून बजरंगाले छाती फाडून बजरंगाले लपविले प्रभू राम रे दाखवले प्रभू राम रे. रामेश्वराची केली स्थापना सागरी सेतू त्याने बांधिला. रामेश्वराची केली स्थापना सागरी सेतू त्याने राम नामे पाषाण तबला त्यात खालीलाही वाटा तुला. या ठिकाणी आमचे दोन्ही बुवांचे परममित्र संदीप गावडे विनोद चव्हाण मोहनकडे शिकतात. आणि आमचे एवढे जवळचे मित्र आहेत, एकदम आमची फ्रेंडशिप क्लोज आहे. अमेरिकेत ज्यावेळेला आपण काढतो ना, कसा आहे सोडतो आय लव्ह यू. अरे रे तुझा आपला बोला तुला इंग्लिश थोडाफार जमता बोला. बोलणाऱ्या बरोबर मराठीत बोलतो. रेल्वेत प्रवास करते वेळी पण मला बुवा भीती वाटतात.
ते समोरचे हिंदी बोलतात पण मी माझा मराठीत लिटून देतो. काय करता असलं काय ऐकलं तर सोडून चला. रामेश्वराची केली स्थापना सागर से तुझ्या निवासिला. राम नामे पाशात करला त्यात काहीलाही वाटायला. स्वारी करुणी लंकेवरती आवाज वाढवा. पेटीचा कला जमता का म्हणून
हे 500 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पैशासाठी माणूस मरतो, पैशावर जगतो, पैशावर जगतो. आई बापाची वासुदेवाची ऐकावाणी जगात नाही राम रे. हे फुकटचे रामत फुकटचे, हे पैशासाठी राम होते. जो सांगता देवळात जाऊ नको, अरे घरचं माणूस तू सांगतात देवळात. अरे आई वडील आहेत ते घरी आहेत ना, मग ज्यांना आई वडील नाही आहेत गेले, माझे आता दोघांनी गेले, मग मी देवधर्म सोडायचो, माझे दोनही गेले ना. असंच त्यांना ठीक हा कमी फेरी मला. आता मी काय करू, मी काय करू त्या झाल्या प्रश्नाचं उत्तर दे. अरे बुवा हे असं देवालय आहेत ना, तुझी सेवा करतो, ये तू जाग्यावर राहून मी तुझी सेवा करतो. देवाशी मध्ये दाम करी काम वेड्या, दाम करी काम. आई सोडून घेतो पैशाच्या मागून, जन्मापासून चाल म्हणत, जन्मापासून चाल म्हणत, पैशाची मागणे, पैशाची मागणे, काम करी काम. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा, आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.